आज मी करणार आहे वेगळंसं काहीतरी, ते म्हणजे गोड घराची स्पेशल हलवा. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी मी 1 वाटी इथे कॉर्नफ्लॉवर घेतले. आता इथे जो सॉलिड फूड कलर घेतला त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी मगाशी छान त्याचं लिक्विड कलर करून घेतलाय. आता इथे जे मगाशी कॉर्नफ्लॉवर घेतलेलं 1 वाटी त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे छान मिक्स करून घेणार आहे. आता मी इथे गॅस चालू केलाय. त्याच्यावर छान पॅन गरम करायला ठेवते आणि त्यावर थोडस तूप ऍड करते 1 चमचा. आता इथे 1 वाटी साखर घेतली आहे, ती मी त्यात ऍड करते. आता त्यात मी 1 वाटी पाणी ऍड करते आणि आता ही साखर त्या पाण्यात छान विरघळून द्यायची. आता त्यात मी मगाशी जे कॉर्नफ्लॉवर आणि पाणी मिक्स करून जे कॉर्नफ्लॉवरचं पेस्ट बनवलेली पातळ अशी ती यामध्ये ऍड करते. आता हे छान गॅसवर गरम करून घ्यायचं. यातलं पाणी पूर्ण आटलं पाहिजे. आता त्यात मी हा फूड कलर टाकला. इथे मी रेड कलर घेतलेला आहे. तुम्हाला जो हवा तो कलर तुम्ही घेऊ शकता. हे खायचे कलर आहेत, हे बाजारात उपलब्ध असतात, तर तुम्ही ते वापरू शकता. खूप वेगवेगळे रंग उपलब्ध असतात. तर आता मी छान मिक्स करून घेतलंय. त्यामध्ये आता मी थोडीशी वेलची पावडर टाकली आहे आणि त्यात थोडेसे ड्रायफ्रूट सुद्धा टाकले आणि त्यात आता मी 1 चमचा व्हॅनिला एसेन्स सुद्धा ऍड केलेला आहे. आता हे छान सर्व मिक्स करून घेणार आहे. आता तुम्हाला दिसेल आपलं ते छान यातलं पाणी सगळं आटलेलं आहे. म्हणजे आपलं हे मिश्रण आता ऑलमोस्ट रेडी आहे. त्यामध्ये थोडंसं मी पुन्हा तूप ऍड करून हे सर्व मिक्स करून घेते. आता इथे मी 1 प्लेट घेतलेली आहे, त्याला छान तेल लावून घेते. जेणेकरून मी नंतर ते मिठाईचं मिश्रण यामध्ये ओतल्यावर ते चिकटायला नाही पाहिजे, म्हणून मी याला तेलाचा हात लावून घेतलेला आहे. आता त्यावर छान ड्रायफ्रूट सुद्धा टाकून घेते आणि हे जे मिठाईचं मिश्रण रेडी आहे कराचीच्या हलव्याचं, ते मी यावर छान आता थापून घेते. छान हे सर्व असं प्लेटवर पसरवून घ्यायचंय. आता ह्याच्यावर मी ड्रायफ्रूटचे बारीक पीसेस घेतले ते मी ऍड करते. त्यामध्ये काजू बदाम मी घेतलेले आहेत, ते छान यावर ऍड करते. आता छान थंड झालं की ह्याचे छान पीसेस कापून घ्यायचे. तुम्हाला हवा जो हवा तो आकार तुम्ही हलव्याला देऊ शकता. इथे मी छान स्क्वेअर शेप मध्ये हे कापून घेते. आणि अशा तऱ्हेने माझा कराची हलवा इथे रेडी झाला आहे. तुम्ही हा फेस्टिवल साठी करू शकता, कारण नेहमी खीर वगैरे करून कंटाळा येत होतं, त्यावेळी असं काहीतरी वेगळं असं गोड असं काहीतरी करून बघा.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला कनेक्ट राहा.